Hello students, today we will study about DNA replication. What is replication? The process by which DNA duplicates itself is called replication. आता replicationच्या थ्रू दोन कॉपीज तयार होतात DNAच्या that are identical to each other and identical to their parent DNA also. आता इथं replication कधी होतं? Replication that takes place only once in the cell cycle. आपल्याला माहिती आहे सेल सायकलमध्ये दोन फेजेस असतात, इंटरफेज आणि एम फेज. इंटरफेज की जी प्रिपरेटरी फेज आहे तिच्यामध्ये G1 फेज आहे, एस फेज आहे आणि G2 फेज आहे. एस फेजमध्ये इथं DNAचं रेप्लिकेशन होतं, DNAचं सिंथेसिस होतं. आता हे जे DNA रेप्लिकेशन आहे that is a semi-conservative mode of replication. What is its meaning? इथं ज्या दोन DNA कॉपीज फॉर्म होतात त्यापैकी एक जी असते ती पॅरेंटल असते, म्हणजे त्यामधला एक स्ट्रँड जो आहे तो पॅरेंटल स्ट्रँड असतो आणि एक स्ट्रँड जो असतो तो न्यू स्ट्रँड असतो. म्हणजे इथे पॅरेंटल स्ट्रँड जो आहे तो कन्झर्व होतो. सो इट इज कॉल्ड ॲज अ semi-conservative mode of replication. So this model for semi-conservative replication that was proposed by Watson and Crick. आता ही प्रोसेस काय आहे? So first step आहे that is the activation of nucleotides. We know nucleotides that are the backbones of the DNA. न्यूक्लिओटाइड्समध्ये कुठले कुठले कंपोनंट्स असतात? फर्स्ट म्हणजे डिऑक्सिरायबोज शुगर, सेकंड म्हणजे नायट्रोजन बेस आणि थर्ड म्हणजे फॉस्फेट ग्रुप. इथे नायट्रोजन बेस आपल्याला माहिती आहेत, 4 टाईप्सचे नायट्रोजन बेसेस आहेत DNAमध्ये: ॲडेनाइन, ग्वानाइन, सायटोसाइन अँड थायमाइन. So these nucleotides are present in the nucleoplasm, means inside the nucleus, and that are first activated with the help of enzyme phosphorylase. आता activated form काय होतात न्यूक्लिओटाइड्सचे? DATP, DGTP, DCTP आणि DTTP, and the process it is called as a phosphorylation. सेकंड स्टेप आहे पॉइंट ऑफ ओरिजिन और इनिशिएशन पॉइंट. ज्या पॉइंटला रेप्लिकेशन स्टार्ट होतं तो असतो ओरिजिन किंवा ओ पॉइंट, आणि ज्या पॉइंटला ती प्रोसेस टर्मिनेट होते, एंड होते, दॅट पॉइंट इज T. युनिट ऑफ DNA इन विच रेप्लिकेशन टेक्स प्लेस दॅट इज कॉल्ड ॲज अ रेप्लिकॉन. प्रोकॅरियोटमध्ये एकच रेप्लिकॉन असतो, पण यूकॅरियोटमध्ये सेव्हरल रेप्लिकॉन्स आर देअर. सो ॲट पॉइंट O, enzyme endonuclease. So endonuclease enzyme is also called as a molecular scissor or here a cutting enzyme. So they cut or they make a nick on one strand, and so that the bond between sugar and phosphate, that is a phosphodiester bond, gets break, and here two strands get separated. So that is seen in our figure. Here the two strands that are separated. Third step, that is the unwinding of DNA molecule. Here enzyme DNA helicase that breaks the weak hydrogen bond so that the two strands of DNA get separated, they gets unwind. Here we can see the Y-shaped structure. It is seen as a Y-shaped replication fork, and now these two strands act as a template. Here हे जे दोन स्ट्रँड आता सेपरेट झालेले आहेत ते पुन्हा रिकॉईल होऊ नयेत म्हणून तिथे एक स्पेशल टाईपचे प्रोटीन जाऊन अटॅच होतात, दॅट आर SSBP प्रोटीन्स, सिंगल स्ट्रँड बाइंडिंग प्रोटीन.
and here they also facilitate the synthesis of polynucleotide chain. आता हे जे फर्दर सिंथेसिस आहे त्याच्यासाठी सुद्धा ते हेल्प करतं. आता हे जे वाय शेप फोर्क आपल्याला बघायला मिळतात, दे आर कॉल्ड ॲज अ रेप्लिकेटिंग फोर्क. आणि इथे जो अनवाइंडिंग ऑफ द स्ट्रँडमुळं एक स्ट्रेन तयार झालेला असतो, दॅट इज रिलीव्ड बाय अ सुपर हेलिक्स रिलॅक्सिंग एन्झाईम. इथे लक्षात घ्या, वेगवेगळ्या एन्झाईम्सचा फार इम्पॉर्टंट रोल आहे या रेप्लिकेशन प्रोसेसमध्ये. नाव द ॲक्च्युअल प्रोसेस, दॅट इज अ सिंथेसिस ऑफ न्यू स्ट्रँड. So each strand, it acts as a template for the synthesis of new strand. So first RNA primer gets attached. RNA primer, these are the small RNA molecules. So they are attached to the 3' end of that here the template strand. आता इथं RNA primer तिथं जाऊन अटॅच झाल्यामुळं काय करतो, तो जे कॉम्प्लिमेंटरी न्यूक्लिओटाइड्स आहेत की जे सराउंडिंग न्यूक्लिओप्लाझममध्ये असतात आणि जे आता ॲक्टिवेट झालेले आहेत त्यांना तो अट्रॅक्ट करतो. आता इथे हे जे न्यूक्लिओटाइड्स असतात, इथे आपण खाली पण दिसत आहेत, तर ते इथे बाइंड होतात. आता जेव्हा हे 2 स्ट्रँड सेपरेट झालेले असतात तेव्हा या स्ट्रँडवरचे पॅरेंटल स्ट्रँडवरचे न्यूक्लिओटाइड्स हे एक्सपोज झालेले असतात. तर हे जे कॉम्प्लिमेंटरी स्ट्रँड आहे न्यूक्लिओटाइड्स आहेत ते त्याच्याकडे अट्रॅक्ट होतात आणि त्याच्याशी कॉम्प्लिमेंटरी बेस पेअरिंग करतात. जसं की ॲडेनाईन हिअर फॉर्म्स अ डबल बॉन्ड विथ अ थायमाइन, सायटोसाइन फॉर्म्स ट्रिपल बॉन्ड विथ अ ग्वानाइन. सो इन दिस वे here the nucleotides here forms the bind or they forms the pairing, and here the chain that is formed. Here these nucleotides that are interconnected by phosphodiester bond. आणि हे जे सिंथेसिस होत असतं तर त्याच्यासाठी DNA पॉलिमरेज जो एन्झाईम आहे दॅट हॅव अ इम्पॉर्टंट रोल. आता इथं जो नवीन स्ट्रँड हा फॉर्म होत असतो तो नेहमी 5' to 3' डिरेक्शनमध्येच फॉर्म होत असतो. आता इथे 2 टर्म्स आहेत, लॅगिंग स्ट्रँड अँड लीडिंग स्ट्रँड. आता यामध्ये इथे जो स्ट्रँड की ज्याच्यामध्ये फ्री असा 3' एंड आहे त्याला म्हटलं जातं लॅगिंग स्ट्रँड, आणि जो स्ट्रँड की ज्याच्यामध्ये फ्री 5' एंड आहे दॅट इज कॉल्ड ॲज अ लीडिंग स्ट्रँड. आता यामध्ये लीडिंग स्ट्रँडवरती असं सगळं कंटिन्युअस प्रोसेस ही सुरू राहते आणि इथे नवीन स्ट्रँड की जो अँटी पॅरलल फॉर्म होतो. न्यू स्ट्रँड नेहमीच लक्षात घ्या 5' to 3' हा फॉर्म होत असतो. आता यामध्ये एका स्ट्रँडवरती कंटिन्युअस सिंथेसिस असतं अँड दॅट इज ऑन द टेम्पलेट स्ट्रँड, दॅट इज ऑन द लीडिंग टेम्पलेट. तर दुसऱ्या स्ट्रँडवरती इथं डिस्कंटिन्युअसली सिंथेसिस होत असतं अँड दॅट वी कॉल्ड इट ॲज अ लॅगिंग स्ट्रँड. आता इथे फॉर द लॅगिंग स्ट्रँड स्मॉल असे फ्रॅगमेंट्स असतात कॉल्ड ॲज अ ओकाझाकी फ्रॅगमेंट. ॲक्च्युली त्यांचं जे नेम आहे ते ओकाझाकी हा सायंटिस्ट होता आणि त्याच्या नावावरून ते ओकाझाकी फ्रॅगमेंट्स आहेत. सो ओकाझाकी फ्रॅगमेंट्स जे असतात दे आर अटॅच टू दिस स्ट्रँड, लॅगिंग स्ट्रँड, आणि विथ द हेल्प ऑफ एन्झाईम DNA ligase. We know DNA ligase is a joining enzyme. So when Okazaki fragment get attached to this strand, इथे आता ती जी प्रोसेस आहे ती कंटिन्युअस व्हायला लागते आणि इथे आपल्याला बघायला मिळतं की दोन्हीही लीडिंग स्ट्रँड आणि लॅगिंग स्ट्रँडवरती न्यू स्ट्रँड्सचं सिंथेसिस हे झालेलं आहे. इथं जेव्हा प्रोसेस कंप्लीट होते तेव्हा हे जे RNA प्रायमर जे असतात ते रिमूव्ह केले जातात आणि इथं DNA पॉलिमरेजचा जो एन्झाईम आहे DNA पॉलिमरेज 1 in prokaryote आणि DNA polymerase alpha in eukaryote have the important role. इथे DNA गायरेज किंवा DNA
topoisomerase enzyme, they forms double helix to form the daughter DNA molecule. तर जेव्हा रेप्लिकेशन एंड होतं तेव्हा 2 डॉटर DNA मॉलिक्युल्स जे असतात ते फॉर्म होतात. यामध्ये एक स्ट्रँड जो आहे तो पॅरेंटल स्ट्रँड आहे आणि एक स्ट्रँड जो आहे तो न्यू स्ट्रँड आहे. म्हणजे आपण जर बघितलं तर 50% पॅरेंटल स्ट्रँड आहे आणि 50% हिअर द न्यू स्ट्रँड आहे. सो this process is described as semi-conservative replication. Okay student, so that is about the DNA replication. If you have any queries, ask in the comment box and please subscribe this channel. Thank you.